नमस्कार, मी तनुजा तनुजा ब्रह्मर्पण मध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे। आज आपण एकदम मस्त असा खिचडीचा पदार्थ पाहणार आहोत, ही डाळ खिचडी। आणि त्यातल्या त्यात मुगाची डाळ खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत। आणि त्यातही थोडीशी वेगळी पद्धत आहे, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना ही रेसिपी खूप आवडेल, ही पद्धत ही खूप आवडेल आणि तुम्हाला ह्याची चव सुद्धा खूप आवडेल। त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करायला बिलकुल विसरू नका। तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना सोशल मीडियावर शेअर करा आणि तुम्हाला चॅनलबद्दल व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये जरूर शेअर करा। आणि तनुजा ब्रह्मर्पण हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सोशल मीडियावर शेअर करा। तर चला आपल्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात। आपल्याला लागेल 3 कप मुगाची डाळ, 2 कप तांदूळ, हळद 1 चमचा, तिखट चवीनुसार आलं लसूण पेस्ट, तूप, हिंग, ठेसलेलं लसूण, हिरव्या मिरच्याचे काप, जिरं मोहरी, कढीपत्ता, लवंगा 2-3, दालचिनी 1-2 इंच, काळी मिरी 5-7, तेजपान, लाल मिरच्या, मीठ, बटाट्याचे काप, कांद्याचे काप, हिरवे मटार। साहित्य घेतलं आहे, साहित्यामध्ये तुम्ही अनेक बहळभाज्या भाज्या घेतल्या तरीही चालेल, त्यामुळे आपली ही रेसिपी नक्कीच हेल्दी होईल आणि तसेच ती तितकीच चविष्टसुद्धा होईल। यापूर्वी आपण आपल्या चॅनलला डाळ तडकेवाली डाळ खिचडीची रेसिपी पाहिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तसेच तुम्ही चॅनलवर जाऊनसुद्धा ती रेसिपी पाहू शकता। तसेच काही कैरीचा पुलाव असो किंवा इतर पुलाव आपण आपल्या रेसिपीज ह्या चॅनलला शेअर केलेल्या आहेत, तर ते तुम्ही नक्की पहा आणि त्या व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा। तर चला आपली रेसिपी सुरू करूयात। सर्वप्रथम आपल्याला नक्कीच धुवून घ्यायचे आहेत आपण जे धान्य डाळ आणि तांदूळ घेतलेलं आहे ते 3 ते 4 पाण्याने आपण इथे स्वच्छ धुवून ते निथळून घेतलेलं आहे। ज्याच्यावर जे पेस्टिसाइड्स वगैरे लागलेले असतात ते पूर्ण धुवून गेले पाहिजेत। त्यानंतर आपण इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे। आपण कढईमध्ये ही खिचडी बनवणार आहोत, कुकरमध्ये नाही। आणि इथे आपण तेलाऐवजी तूप घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या खिचडीला खूप छान चव येईल आणि खूप छान स्वाद येईल। त्यामध्ये आपण इथे जिरा आणि मोहरी घातलेलं आहे, ते तडतडल्यानंतरच आपल्याला पुढील साहित्य घालायचं आहे। तर जिरं मोहरी तडतडून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी, लवंगा, काळी मिरी, तेजपान हे आपण याच्यामध्ये घालणार आहोत, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घेतली आणि 2 चमचे चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे। आपण आत्ता लाल तिखट नाहीत घालत इथे आणि त्याच्यावर आपण थोडंसं चिमूटभर हिंग इथे घातलेलं आहे। तर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे। आपल्या ही फोडणी ही खूप छान झाली पाहिजे, म्हणजे छान चव येईल आपल्या खिचडीला। आणि इथे एक वाटी आपण इथे कांदा चिरून घेतलेला आहे, साधारण 1 ते 1.5 मध्यम आकाराचे कांदे इथे मी घेतलेले आहेत, ते छान चिरून आपण इथे परतून घेत आहोत। कांदा छान मऊ झाला, ट्रान्सपरंट झाला की आपण याच्यामध्ये चिरलेले बटाटे घालणार आहोत। तर इथे मी 1 कप बटाटा हे घेतलेला आहे चिरून। हे छान परतून झाल्यानंतर त्यानंतर आपण इथे मटार घालणार आहोत। इथे मी फ्रोझन मटार घेतलेले आहे, साठवलेल्या मटारपेक्षा आपले फ्रेश मटार केव्हाही चांगले, त्यामुळे आपण तेही नक्की घालू शकतो। इथे हळद आणि मीठ आपण घालणार आहोत आणि हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत। हे फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे, खूप जास्त इथे परतून आपल्याला शिजवायचं नाही आहे, कारण ते खिचडी म्हणजे डाळ आणि तांदळासोबत नक्कीच छान शिजलं जाईल। त्यानंतर आपण धुवून घेतलेलं डाळ आणि तांदूळ हे इथे मिक्स करणार आहोत। या खिचडीमध्ये आपण तांदळापेक्षा डाळीचं प्रमाण हे जास्त घेतलेलं आहे, त्यामुळे ही खिचडी एकदम प्रोटीनयुक्त चविष्ट तर आहेच आणि हेल्दीसुद्धा आहे, याच्यामुळे प्रोटीन आपलं खूप छान वाढतं आणि हे कम्प्लीट मील होतं। तर हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला। डाळ आणि तांदूळ हे छान तुपामध्ये परतलं गेलं पाहिजे, त्यामुळे आपली खिचडी ही खूप छान होते। तर 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर इथे गरम पाणी आपण घालायचं आहे। आपल्याला साधं नॉर्मल किंवा थंड पाणी नाही घालायचं, त्यामुळे इथे मी अगोदरच पाणी हे गरम करून घेतलेलं आहे। आणि ह्या डाळ आणि तांदळाच्या हे आपल्या ज्या खिचडीमध्ये आहे जी एकत्र करून आपण शिजवतोय, त्याच्यामुळे याला पाणी हे आपल्याला जास्त लागणार आहे। जितकं आपले जे दोन्ही धान्य आहे डाळ आणि तांदूळ त्याच्या 5 ते 7 पट पाणी आपण इथे वापरणार आहोत। आणि आपण ही कढईमध्ये करत आहोत, त्यामुळे नक्कीच आपल्याला पाण्याचा इथे जास्त वापर होईल। तर पाणी घातल्यानंतर आपण इथे थोडंसं कढई उघडी ठेवून ताट झाकून आपण हे शिजवून घेतलेलं आहे। पाणी आता याच्यामधलं संपलेलं आहे, पण आपलं हे डाळ आणि तांदूळ हे छान शिजलेलं नाही आहे, त्यामुळे छान मिक्स करणार आहोत आपण। आणि त्यानंतर आपण पुन्हा याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत। आत्तासुद्धा आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे। तुम्ही पाहू शकता डाळ आणि तांदूळ दोन्ही शिजलेलं नाही आहे, त्यामुळे अजून आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे। तर आणखी आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि हे छान एकदम आपण मिक्स करून घेणार आहोत। ही कढईमध्ये
कढईच्या तळाशी ही खिचडी आपली बिलकुल लागली नाही गेली पाहिजे, त्यामुळे आपल्याला हे अधूनमधून हे परतत राहायचं आहे। तर इथे साधारण आणखी 2 कप पाणी मी इथे घेतलेलं आहे। तर गरम पाणी घातल्यानंतर पुन्हा कढई थोडीशी उघडी ठेवून आपण ताट झाकून पुन्हा ही खिचडी हे आपण मध्यम आचेवर पूर्ण खिचडी ही शिजवून घेत आहोत। आणि पुन्हा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम आपली जी डाळ आहे ती एकजीव होईल आणि डाळ आणि तांदळाची चव ही एकदम एकजीव होईल आणि खूप छान येईल। तर अशी आपली ही खिचडीची कन्सिस्टन्सी आलेली आहे। 80-90% ही शिजल्यानंतर खिचडी, याच्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, ज्या मी साहित्यामध्ये सांगायचे विसरले। आत्ता आपण घालतोय कारण शेवग्याच्या शेंगा ह्या लवकर शिजतात, त्याला वेळ लागत नाही। आणि 1/2 ते 1 कप आत्ता पाणी मी घातलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपण हे थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि छान हे शिजवून घेणार आहोत। तर शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपण हे ताट झाकून शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपली खिचडी खाण्यासाठी तयार होईल। अगोदर जर आपण शेवग्याच्या शेंगा घातल्या असतात तर त्या खूप जास्त शिजल्या असत्या आणि त्या किसकिस झाल्या असत्या, त्यामुळे आपण इथे शेवटी शेवग्याच्या शेंगा घातल्या आणि एकदम छान दाट आपली अशी ही खिचडी तयार झालेली आहे। खूप छान स्वाद येत आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान झालेली आहे। अगदी लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना ही खिचडी खूप आवडेल आणि याचा स्वादसुद्धा खूप छान येत आहे। तर आता आपण तडक्याची तयारी करूयात। तर इथे तडका बनवण्यासाठी इथे मी ही लोखंडी कढई घेतलेली आहे, जी तडक्यासाठी आणि विशेष म्हणजे अशा खिचडीसाठी मी हे वापरते। त्याचं कारण तुम्हाला नक्कीच पुढे कळेल। तर तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही नॉनस्टिकही वापरू शकता। तर इथे आपण तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ठेसलेला फक्त लसूण घेतलेला आहे आपण, 1/2 चमचा हिंग आणि त्यानंतर आपण इथे आवडीनुसार लाल मिरच्या घ्यायच्या आहेत। हे छान आपल्याला लाल मिरच्यासुद्धा तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत, जेणेकरून तडक्यामुळे आपल्या खिचडीला छान कलर येईल। तर इथे आपण हे लाल तिखट घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला आवडीनुसार घ्यायचं आहे आणि लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे जे तिखट आहे आणि आपला जो तडका आहे तो बिलकुल करपला नाही जाणार। आता थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि जर आपल्याला थोडीशी गरज वाटली तर आपण आणखी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूयात, म्हणजे आपल्या खिचडीला छान कलर येईल आणि चवही खूप छान येईल। तर आपला तडका बनून तयार झालेला आहे, आपली खिचडीसुद्धा शिजलेली आहे, त्यामध्ये आपण खिचडीवर तडका घातल्यानंतर लगेच ताट झाकून ठेवणार आहोत। आणि ही महत्त्वाची स्टेप म्हणजे ही जी लोखंडी कढई आहे छोटीशी, ती आपण खिचडीमध्येच ठेवलेली आहे। जर नॉनस्टिकची असेल तर तुम्ही नका ठेवू, पण लोखंडी जर तुमच्याकडे ही कढई असेल तर नक्की त्याचा अशा पद्धतीने आपण वापर करू शकतो। ते आरोग्याच्या दृष्टीने आणि चवीच्या दृष्टीने खूप छान उत्तम याचा फायदा होतो। पूर्वी आपण लोखंडी भांडी वगैरे वापरायचो, त्यामुळे आता इतके वापरत नाही, त्यामुळे असा वापर आपण करू शकतो। याच्यामुळे खूप छान स्वाद येतो, चवही छान येते आणि त्याचा फायदासुद्धा होतो। नक्की तुम्ही ही अशी खिचडी करून बघा। डाळी तडका जरी करत असाल तर तडक्यामध्ये ही कढई अशी डाळीमध्ये सोडून द्या आणि पहा त्याचं खूप खूप छान चव येते त्याला। तर आपलं 5 ते 10 मिनिट आपण हे झाकून ठेवल्यामुळे तडक्याचा खूप छान स्वाद ह्या खिचडीला मध्ये पण उतरतो आणि आपण ही लोखंडी कढईमध्ये पण त्यामध्ये ठेवली होती। तर 5 ते 10 मिनिटानंतर आपली ही खिचडी अशी बनवून तयार आहे। आपण वरून याच्यामध्ये तडक्यामध्ये काश्मीरी तिखट घातलं होतं आणि अगोदर हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम एकजीव अशी आपली ही खिचडी बनवून तयार झालेली आहे। ती मूगडाळ खिचडी कुकरमध्ये न बनवता कढईमध्ये बनवली आहे, त्यामुळे थोडासा जास्त वेळ लागतो पण चवसुद्धा तितकीच छान येते। त्यामुळे नक्की ही रेसिपी करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल। आता आपली ही खिचडी खाण्यासाठी तयार आहे, त्यामुळे छान सर्व करून घेऊयात। तर इथे आपली ही खिचडी तयार आहे। तर अजून तुम्ही तुमच्याच भ्रमरपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आपल्या छान छान रेसिपीज पाठवा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। तर इथे खिचडी म्हणलं की लोणचं आणि पापड येणारच, त्यामुळे हे पण तयार आहे आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीरने सजवलं की आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे। नक्की याचा आनंद घ्या, ही रेसिपी करून पहा, छान आहे, आपली पारंपरिक रेसिपी आहे आणि एकदम हेल्दी आहे। तर ही रेसिपी करून पहा आणि कशी वाटली ते सांगायला बिलकुल विसरू नका। एकदम मस्त, एकदम झक्कास आपली मुगडाळ खिचडी एकदम, आणि तीही असा वेगळा तडका देऊन तयार झालेली आहे। नक्की करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल, तसेच ही हेल्दीही आहे आणि करायला तितकी सोपी आहे। तर नक्की ही रेसिपी करून पहा आणि कशी वाटली ते सांगायला बिलकुल विसरू नका। तर आता पाहूया त्याची आपली टिप। तर टिप ही आहे की जेव्हा आपण मैद्याचे पदार्थ करतो तर मैदा आपल्या आरोग्यासाठी हा इतका छान नसतो, त्यातल्या त्यात जर जेव्हा आपण मैदा हा तळून वापरतो, म्हणजे जेव्हा समोसे असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी असत, आपण जेव्हा जेव्हा
त्या पदार्थामध्ये मैदा वापरतो आणि ते पदार्थ आपण तळून खातो त्यावेळेस ते आपल्या आरोग्यासाठी हे अपायकारकच असतात. त्यामुळे जिथे जिथे आपण मैदा वापरतो त्या पदार्थामध्ये मैदा आणि त्याच्यात थोडासा मैदा करून त्यामध्ये आपण छान बारीक चळणीने चाळलेलं जर गव्हाचं पीठ वापरलं तर तो पदार्थ बिलकुल बिघडणारही नाही आणि तसेच ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं असेल आणि हेल्दी असेल. त्यामुळे नक्की ही टीप वापरून पहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, अनेक नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत खुश राहा आणि हेल्दी राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.